नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत बल वासुमंगल कन्सल्टन्सी तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपला टॉपिक आहे की जर आपण एखाद्याच्या वास्तूमध्ये जातो ऍज अ गेस्ट म्हणून आणि तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं असेल, तर मग त्या वास्तूमध्ये त्यांचं शुभत्व वाढवण्यासाठी आपण काय गिफ्ट करू शकतो. तर आता सर्रासपणे आपण जर कुठेतरी जातोय तर त्यावेळी आपण एकतर पैशाचं पाकिट देतो किंवा मग काहीतरी देवी देवतांची मूर्ती देतो, फ्रेम देतो, किंवा मग आपल्याला काही कळत नसेल तर विनाकारण फ्लॉवर पॉट म्हणा किंवा काहीतरी स्टॅच्यू म्हणा, कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं जे आपल्याला चांगलं वाटतं बघायला ते आपण देतो. पण खरंच सगळ्या गोष्टींचं शुभत्व असतं का? तर मी म्हणेन नाही. आणि दुसरी गोष्ट तर देवी देवतांचे फोटो किंवा मूर्त्या तर मी तर म्हणेन देऊ नका. कारण काय होतं की ज्यावेळी तुम्ही देवी देवता देता तर त्यांनाही प्रश्न पडतो ठेवायचं कुठे, आणि जरी ते ठेवलं तर आपल्या घरामध्ये मुख्य जे आपण देवालयामध्ये आपले देवी देवता असतात तेवढेच असावेत. देवी देवतांचा शो करू नये असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे, नाहीतर आपला पण शो व्हायला वेळ लागत नाही. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही त्या घरामध्ये त्या माणसांची प्रगती होण्यासाठी किंवा त्यांना काहीतरी लाभदायी ठरेल अशी जर तुम्ही वस्तू दिलीत तर मी म्हणेन की तुम्ही जर त्यांना त्यांच्या घरामध्ये पूर्व दिशेला लावण्यासाठी एखादी सूर्य प्रतिमा किंवा सूर्ययंत्र दिलं तर किती छान संकल्पना आहे. कारण जर आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला सूर्य प्रतिमा ती पण तांब्याची जर असेल किंवा यंत्र तांब्याचं असेल तर ते खूप चांगलं असतं. आता यंत्र म्हणजे काय, पूर्ण सूर्याचं जे यंत्र येतं अखंड सूर्य जसा जसा असतो तसं, म्हणजे प्रतिमामध्ये तुम्ही फ्रेम देऊ शकता किंवा मग तुम्ही कॉपरचं तांब्याचं यंत्र देऊ शकता. आणि असं जर तुम्ही दिलं तर जर त्या घरामध्ये कोणी नोकरी करणारं असेल तर त्यांना प्रमोशनचे योग येतात किंवा त्यांना अपॉर्च्युनिटीज मिळायला लागतात. त्यामुळे जर तुमच्या एखाद्या गिफ्टमुळे समोरच्याचं भलं होणार असेल, त्यांची प्रगती होणार असेल आणि त्यांच्या प्रगतीमागे आपलाही थोडासा हातभार असेल तर ही गोष्ट किती छान आहे. तर प्रयत्न करा, जर तुम्ही एखाद्याला गिफ्ट देताय तर त्याच्या लाभासाठी किंवा त्याच्या चांगल्या मार्गासाठी ते नक्कीच उपयोगी पडलं पाहिजे. मी सौ नीलम प्रशांत कुवल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.